Ambient sound outside Keltipada Wood. आणि जशी संध्याकाळ झाली तशी मला वाटतं 8-8:30ला ती झाडं कापायला घेतली. झाडं कापायला घेतली तर एक व्हिडिओ आली मोबाईलवरती. मग आम्हाला समजली की झाडं कापायला लागली. तसं जसं आम्हाला माहिती लागली तसेच आम्ही ते जेवायचं आमचं चालू होतं की आपण जेवून जाऊया वगैरे. तर मी बोलली का जेवून नको जाऊया, जेवायच्या अगोदर जाऊ आपण, नाहीतर काय होईल अजून झाडं कापले जातील. ते आम्ही जेवण झाकून ठेवलं आणि आम्ही सगळे तयारी करून गेलो. त्यापर्यंत झाडं कापायला घेतलेली त्यांनी आणि भरपूरशी झाडं कापली. आवाज येत होता, मोठमोठे झाडांचा आवाज येत होता. किती भयंकर आवाज येत होता त्या झाडांचा. मग जसे माहीत पडलं तशी लोक खूप यायला लागले. जसे माहीत पडले तशी लोक ग्रुपनी यायला लागले. त्याच्या आधी पण म्हणजे काही वेगवेगळी लोकं पण येऊन गेलेली तिथे. खूप सारी लोकं आलेली, वेगवेगळे ह्याचे आलेली लोकं हे वाचवण्यासाठी. मग ती झाडं जे कापणारे होते ते पळून गेले, दुसऱ्या रस्त्याने पळून गेले. ते जे झाडं कापणारे होते ते. आम्ही गेलेलो होतो आतमध्ये, बघितली तर खूप सारी झाडं कापलेली. मग आम्ही आतमध्ये बघायला गेलो तर आम्हाला आतमध्ये गाडीमध्ये भरलं, पोलीसच्या गाडीमध्ये, आणि बाहेर आणून पहिला सुरुवातीला आम्हाला पहिला भरलं आणि तिथेच आम्हाला सोडून दिलं. आम्ही तिथे झोपली होती मी. आम्हाला उचलून ते गाडीमध्ये भरत होते. नंतर मग खूप टाईम झाला, पुन्हा भरलं आम्हाला गाडीमध्ये आणि नंतर मग आम्हाला बाहेर मेन रोडवर आणून तिथे सोडलं. सोडल्याच्या नंतर मग आम्ही बिरसा मुंडा चौक आहे तिथे येऊन बसलो आणि तिथे आमची गाणी, जे वाघदेवाचं गाणं, आज नाही उद्याला मरायचं आहे, मग कशाला मागं सरायचं आहे, ते आम्ही गाणी तिथे बोलत होतो. मग तशी थोडी पहाट होत चालली. तसे मग पोलीस बोलायला लागले की तुम्ही जर 3 बोलायच्या आत नाही उठले तर तुम्हाला आम्ही नेऊन अटक करणार करून. मग ते लोक बोलले, आम्ही उठलंच नव्हतं. मग ते लोक भरपूर खेचाखेची वगैरे केली आणि नंतर मग असं गाडीत नेऊन भरायला लागले. मग रात्री आम्हाला 3 वाजता नेऊन आम्हाला सगळ्याला महिलाला दहिसर पोलीस स्टेशनला आम्हाला नेऊन तिथे बंद केलं. आम्ही 10-12 जणी होतो तिथे. आम्हाला तिथे आम्हाला मग तिथे आम्हाला सगळं नेऊन बंद केलं. त्याच्यानंतर मग सकाळी बाकी मुलींची परीक्षा चालू होती. मग आम्ही सांगलं की ह्यांनी पोरींची परीक्षा चालू आहे तर त्यांना सोडा करू. त्या मुलींना सोडलं. ती मनीषा ढिंडे करून आहे. तिला तर चेकनाक्याला बघितलं तसं तिच्या मागे पोलीस लागले आणि तिची परीक्षा चालू होती. ती परीक्षेला जात होती, पण तिला एवढं जाऊन तिला पकडलं आणि परत आणून तिला, तरी पण ती सांगते सरांचा फोन वगैरे घेऊन तिला सगळं हे केलं. म्हणजे सरांशी बोलायला पण दिलं की मला तुम्ही सांगा करून, माझी परीक्षा आहे आणि सोडायला. तेव्हा तिला सोडलं आणि आम्हाला सोडलं नाही. आम्ही 5 महिला होतो, आम्हाला सोडलं नाही. त्याच्यानंतर मग आम्हाला परत गाडीमध्ये बसवलं दुपारी
आणि इथे आपला ट्रोमा हॉस्पिटल आहे तिथे आणलं. आमच्या सह्या वगैरे घ्यायला आणलं तिथे. सह्या वगैरे आमच्या तिथे घेतल्या आणि परत आम्हाला त्या गाडीमध्ये बसवलं आणि इथे आणलं आपला बोरोलीच्या कोर्टामध्ये आम्हाला आणलं. तिथे कोर्टामध्ये आणलं आणि जजच्या समोर आम्हाला तिथं उभं केलं. तिथे जज बोलला की तुम्ही पोलिसांना का मारलं. जज बोलतो आम्हाला, पोलिसांना तुम्ही का मारलं. आम्ही बोललो आम्ही पोलिसाला मारलं नाही, आम्ही झाडं वाचवायला गेलेलो, पोलिसाला कशाला आम्ही मारू. सक्सेस नाही करू दिली. ते खरं तर आदर्श होतं आणि ते आंदोलन फक्त आरेत नव्हतं, ते आंदोलन फक्त मुंबईत नव्हतं, ते आंदोलन फक्त भारतातही नव्हतं, ते जगभर पसरलं होतं आणि वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून लोक तिथे जॉईन झाली होती आणि ते मोठं आंदोलन होतं. परंतु ह्या लोकांनी सगळं डावपेच आखून आणि हे सगळं आमचं आंदोलन मोडीत काढलं. ज्या दिवशी झाडं कापायची होती त्या लोकांना सुरुवात केली. मला वाटतं 8-8:30ला ह्या लोकांनी सुरुवात केली झाडं कापण्यासाठी आणि आम्हाला कळलं आम्ही जेवायला बसणार होतो. आम्ही ते जेवण झाकून ठेवलं. म्हणलं पहिलं तिथे गेलं पाहिजे, कारण जर आपण इथे जेवत बसलो तर अजून 4 झाडं कापतील आणि मग आम्ही सगळे मिळेल तिकडची लोक, आदिवासी, बिगर आदिवासी, जी पर्यावरणप्रेमी, काही तर खूप लांबून अगदी विरारवरून सुद्धा लोकांना कळलं, जे काही व्हिडिओज बघितले झाडं कापताना वगैरे आणि तिथे पोचले आणि तिथे पाहिलं तर ते म्हणतात ना आम्ही नाही झाडं कापत आहोत. त्यांनी बॅरिकेड्स लावले होते पत्र्यांच्या मोठ्या. आपण बॅरिकेड्सच्या आतून जे झाडं मशीनचा आवाज येत होता, झाडं पडण्याचा आवाज येत होता आणि माझी मुलं वगैरे आणि आमचे कार्यकर्तेसुद्धा संघटनेचे काही म्हणत होते की आम्हाला झाडं, अरे मला वाचवा असे आवाज आम्हाला जाणवत होते. जरी ती कडकड आवाज येत होता तरी त्याच्यातून आवाज आम्हाला असे वाटत होते की ते आम्हाला हाका मारतायत की आम्हाला वाचवा, आम्हाला कापलं जातं आहे. हां, मत काटो मुझे, दुखता है, असे सगळे लोकांचे भावना होत्या त्यावेळेला आणि ती सगळे झाडं कापत होती आणि लोक तिथे पोहोचली आणि मग त्या लोकांनी ते बॅरिकेड्स वगैरे तोडलं आणि आत घुसले. तर बघतात तर संपूर्ण झाडं कापायला लावली होती आणि मग हे सगळं झालं. मग पोलिसांनी सगळ्यांना बाहेर काढलं. मग तिथे जवळजवळ त्यावेळेला मला सुरुवातच झाली होती, 400-500 तर कापली होती आम्ही ज्या वेळेला. पण नंतर मग सगळ्यांना 1-2 दिवसामध्ये हे करून हजारो झाडं तिथे, म्हणजे 1,000-1,500 झाडं तर कापलीत. कारण 2,702 झाडं कापण्याचा त्यांचा हे होता. परंतु मला वाटत नाही ती संपूर्ण झाडं या आंदोलनामुळे कापली असतील, परंतु मोठ्या प्रमाणावर झाडं कापली गेली आणि ती 150-200 वर्षापूर्वीची झाडं. मी बऱ्याच वेळेला म्हणतो की एक झाड वाढायला 150-200 वर्ष लागतात आणि कापायला मात्र काही सेकंद लागले त्यांना, कारण मशिनरी तशा होत्या. तर हा विचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट हे सुद्धा आहे, पर्यावरणाविषयी जर बोलायला गेलं तर आम्ही नेहमी विचार काय करतो, झाडाबद्दल झाड लावू, हां, आणि आपण पक्ष्यांचा विचार केला, प्राण्यांचा विचार केला की त्यांचे घरं वगैरे तुटतात. परंतु स्वतः जे झाड आहे, जे झाड मारलं जाणार आहे त्याचा पण तो अधिकार आहे ना, त्याचा स्वतःचा अधिकार आहे जीवित राहण्याचा. कारण त्यांनी वाढलं आहे, त्यांनी ह्या जागेमध्ये मुळं त्याची आतपर्यंत गेलेली आहेत, त्यांनी अनेक वर्ष इथे काढलेलं आहे. इथे मात्र आपण 2000 सालाचा एखादा झोपडं असलं की त्याला लिगल म्हणतो आहे.
हां 95चं पुरावा दाखव तू लिगल आहेस, मग तुला तू लिगल आहेस, आणि 2000चा असेल तू लिगल आहेस. आणि इथे मात्र 150-200 वर्षापूर्वीची झाडं ते लिगल नाहीत का? तुम्ही सरळ सरळ त्यांना तुम्ही विचारलं का की बाबा तुम्हाला झाडं तुम्हाला कापू का, तुमचं काय म्हणणं आहे? हे जरी ती बोलत नसली किंवा तरी ती सजीव आहेत ना, ह्या गोष्टीकडे आपण बघायला पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की आदिवासींना नेहमी असं म्हटलं जातं की हे अशिक्षित आहेत, ह्यांना काय कळत नाही, हे दुर्लक्षित आहेत आणि बेअक्कल लोक वगैरे अशी सुद्धा लोकं म्हणतात. पिक्चरमध्ये वगैरे तर दाखवतात की अगदी वेडी लोक ते आदिवासी लोक. परंतु मला तसं वाटत नाही. आम्हाला असं वाटतं की आदिवासीने हे जाणलं आहे की आपल्याला काय हवं आहे, इथे आपण कशामुळे जिवंत आहोत, आपल्याला आजचं आपले जीवन कशावर चाललं आहे हे आदिवासीपेक्षा कोण चांगलं ओळखू शकेल? कारण तोच ह्या निसर्गालाच देव मानतो आहे ना. जल जंगल जमिनी हेच त्याचे दैवत आहेत. त्याचे दैवत असे वेगळे नाही आहेत. तो पाहतो आणि ते अनुभवतो, त्यामधून त्याला ते देतंही. आता देव म्हटलं की देणारा असतो. आता एखादं झाड लावलं जरी आपण, त्याचा आपण सेवा केली तर तो द्यायला सुरुवात करतो आपल्याला. फळं असेल, सावली असेल, मग ऑक्सिजन असेल, ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं आदिवासीनं कळतं. म्हणून माझ्या एका गाण्याच्या लाईनीत मी म्हटलं आहे, कळलीही नाही जाना या निसर्गाची महती, हिरवा देव म्हणती ज्याला हे आदिवासी. हिरवाई वाचवाया तू धावर, हिरवाई वाचवाया तू धावर, हिरव्या देवा जंगल वाचवाया तू धावर. पर्यावरणाचा सत्यानाश केला वाघदेवा, जंगल वाचवाया तू धावर. आम्ही श्वास घेतो आहे, कृपा तुझी ही मोठी, तुझ्यामुळेच आहे जीवित आज सृष्टी. ही सृष्टी वाचवाया तू धावर, आमचं जीवन वाचवाया तू धावर. निसर्ग देवा जंगल वाचवाया तू धावर.